आगतम स्वागतम सुस्वागतम आदिला सर्व बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत. खास आपल्या सर्वांच्या सेवेस MIT कॉलेजच्या प्रांगणात इंजिनियर कॅफे अँड चाय बार आजपासूनच चालू झालेले आहे. सर्वांनी नक्कीच या आणि आमच्या चहाचा आस्वाद घ्या. आज सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. आपण कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात ही आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला म्हणजेच श्री गजाननला वंदन करून करतो. आलेल्या सर्व मान्यवरांचे गणपती बाप्पाचे स्मरण करून आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देवा सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वांचे स्वागत सुस्वागतम.